समस्त क्रांतिकारांना मनपूर्वक अभिवादन करतो। सामाजिक विषमता नष्ट करण्याच्यासाठी ज्या समाज सेवकांनी आपलं आयुष्य वेचलं त्या समस्त समाज सेवकांनाही सुद्धा मनपूर्वक अभिवादन करतो। व्यासपीठावर विराजमान झालेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय काटोले सर, त्याबरोबरच त्या ठिकाणी बसलेले तीन राम जे आहेत त्यामध्ये आपोआपच वसंत फुललेला आहे। खरं म्हणजे मी वसंत अधिक काय फुलवणार हा प्रश्न माझ्यासमोर त्यामुळे निर्माण झालेला आहे। मित्रांनो, या ठिकाणी आल्याच्या नंतर एक गोष्ट आणखी मनाला खूप भावून गेले की कमलाकरजी काका टेमनरे यांना भेटल्याच्या नंतर एक 85 वर्षाचा तरुण भेटला की अविरतपणे एवढं काम करत राहणं, मनुष्य शरीराने जे आहे ते शरीराने जरी सुद्धा वय वाढलं शारीरिक तरी मानसिक वय माणसाचं वाढायला नको। मानसिक वय वाढल्याच्या नंतर माणूस आटोपतो की मी आता थकलो, मी म्हातारा झालो असं ज्यावेळेस तो स्वतः म्हणायला लागतो त्यावेळेस तो खऱ्या अर्थानं जे आहे ते म्हातारा झालेला असतो। अनेक आघात सहन केले वगैरे हे जे मी ऐकलं आताच बिलकुल वास्तविक पाहता जीवनामधली जी काही प्रतिकूलता असते ती प्रतिकूलताच माणसाला लढण्याचं बळ देत असतात आणि म्हणून ही प्रतिकूलता फार महत्वाची आहे। ज्यांच्या जीवनामध्ये काही दुःख चाली नाही ती माणसं संघर्षविना जी काही जगत आहेत ती माणसं माहीतच मिळून सर्व सुखासीन जीवन हे जीवन असू शकत नाही आहे, जीवनाच्या परिभाषेमध्ये ते बसत नाही आहे। म्हणून संघर्ष मनुष्य जीवनामध्ये अत्यंत आवश्यक अशा प्रकारचा आहे। माझा विद्यार्थी श्रीहरी पितळे यांनी जे आहे ते माझं नाव सुचवलं, आडनाव जरी पितळे असलं तरी सुद्धा 84 कॅरेटचं अस्सल सोनं आहे ते आणि त्यामुळे जे आहे ते त्यामुळे विद्यार्थी जीवनापासून मी त्याला अतिशय चांगल्या प्रकारे ओळखतो की कीर्तन परंपरा जी आहे किंवा आध्यात्मिक परंपरा खूप मोठ्या प्रमाणात लाभलेलं अशा प्रकारचं ते घराणं आहे आणि त्यामुळे त्याला माझ्यासारख्या शिक्षकांनी काय शिकवावं हा प्रश्न आहे। जसं सांदीपनी ऋषी जो आहे तर सांदीपनी ऋषी श्रीकृष्णाला शिकवू शकत नव्हते हे नंतर त्यांनी कबूल केलं की मी काय शिकवणार खरोखर भगवंताला मी काय शिकवणार असं जो येतो त्यानंतर ते उरले होते। तशी अवस्था जी तशी अवस्था माझी सुद्धा अशा हुशार विद्यार्थ्याला शिकवत असताना होते। या ठिकाणी आल्याच्या नंतर प्राध्यापक शरदजी टेमनरे भेटले, मला संत संवाद त्यांच्याशी करता आला आणि त्यामधूनही खूप आनंद मिळाला। हडेसर भेटले, त्यांनी काही जुन्या आठवणी सांगितल्या आणि त्यामुळे एक नवीन नातं जे आहे ते त्या ठिकाणीही सुद्धा निर्माण झालं। मित्र हो, खास मोपवरून आलेले माझे मित्र पत्रकार खंडारे सर, तुमचं व्याख्यान आहे म्हटल्याच्या नंतर आम्ही येणारच सर, नक्की येणार आणि त्यांना समोर बघितल्यानंतर मला खूप आनंद झाला। इथे आवर्जून आलेले सर्व जे काही श्रोते आहेत त्यांनाही सुद्धा मनापासून त्यांचे आभार सुरुवातीलाच मी मानतोय। व्याख्यानाला सुरुवात करण्याच्या पूर्वी एक नम्र सूचना तुम्हाला करेल की तुमचे मोबाईल व्हायब्रेट करून ठेवा कृपया आणि व्हॉट्सअप फेसबुक हा जो प्रकार आहे तो माझं व्याख्यान संपेपर्यंत नकोय। तुम्ही मानसिकता अशा प्रकारची तयार करा की आपण स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी होतो, क्रांतिकारकांच्या सोबत आपण होतो ही मानसिकता तयार करा आणि ही मानसिकता तयार करून आपण 1857 पासून 1947 पर्यंत मोबाईल नव्हतेच त्यामुळे जे ते मोबाईल जो आहे तो मोबाईल आपण हातामध्ये घेण्याचं काही कारण नाही किंवा ते पाहण्याचं काही कारण नाही। आपल्याला मोबाईल मुक्त अशा प्रकारचं जीवन जे आहे ते किमान 15 तास तरी जगता आलं पाहिजे आणि म्हणून जे आहे ते म्हणून मी तुम्हाला नम्र विनंती सुरुवातीला जे आहे ते सुरुवातीला करतोय। मित्र मला असं वाटतं की ऐकण्यासाठी तुम्ही आता सज्ज झालेला असाल आणि त्यामुळे जे आहे ते त्यामुळे हे रोमांचकारी प्रसंग ऐकत असताना आपण जे आहे ते आपण एकरूप व्हा त्याच्याशी ही विनंती जी आहे ती विनंती मी करतो आहे। दुबळ्या आणि असा हिंदुस्थान वासियांचे अश्रू पुसण्याचा उसना हा परजून इंग्रज भारतामध्ये आले परंतु ज्या डोळ्यामधून अश्रू झरतात ते डोळे चोरबडून घेण्यासाठी त्यांनी सुरुवात केली। त्या तानाशाही राजसत्तेच्या विरोधामध्ये बलिदानाची आण घेऊन झुंजणाऱ्या महावीरांचं हे महाभारत आहे। त्यांच्या त्यागाविषयी बोलायचं म्हटल्यानंतर काय बोलावं, एक शायर म्हणतो मौत के हय्यात के चष्मे उबल पडे, मौत के हय्यात के चष्मे उबल पडे और कबरों से उठ उठ कर मुर्दे निकल पडे, म्हणजे मृत्यूच्या गर्भावरून जीवनाचे झरे वाहू लागतील आणि थडग्यातून उठून उठून मुर्दे नाचू लागतील अशा प्रकारची ही रोमहर्षक कथा। 1856 ज्यावेळेस लॉर्ड लव्हसेने राज्य खालसा करण्याचा सपाटा सुरू केला
त्यावेळेस कानपूरहून 11 मैल दूर ब्रह्मावर्ता मध्ये श्रीमंत राणासाहेब पेशवे यांनी आपले सरदार अजीमुल्ला खान यांना लंडनला पाठवून इंग्रजांचे इरादे पडताळून पाहण्यासाठी सांगितलं. अजीमुल्ला खान ज्यावेळेस भारतामध्ये परत आले त्यावेळेस त्यांनी नानासाहेबांना सांगितलं, नानासाहेब अंग्रेज यहां पे व्यवसाय करने के लिए नहीं आए हैं, वे हमें गुलाम बनाना चाहते हैं, यहां पे राज्य करना चाहते हैं. नानासाहेब पेशव्यांनी ताबडतोब युद्धासाठी कंबर कसली. युद्धाची तारीख निश्चित झाली 31 मे 1857. संदेशाची माध्यम होती रक्तकमळ आणि चपात्या, परंतु बदला आणि बलिदानाच्या भावनेने एक दिलेर देशभक्त वेडा झालेला होता ज्याचं नाव मंगल पांडे. 29 मार्च 1857 ला कलकत्त्याच्या बराकपूर छावणीमध्ये 34 रेजिमेंटचे शिपाई कवायत करत होते. अचानकपणे रांग तोडून एक शिपाई बाहेर आला, त्याने गर्जना केली, भाई उठो, हमें हमारे दगाबाज दुश्मनों को खत्म करने का है, अब सोने का वक्त नहीं है, हमारी आजादी हमें पुकार रही है. इतर शिपायांना काय झालं ते कळेना, परंतु मेजर ह्यूसनला मात्र क्रांतीची चाहूल लागलेली होती. जर वाजत असेल ना तर तो नसला तरी चालेल. त्याने हुकुम दिला सोल्जर कॅप्चर मंगल पांडे. क्षणाचाही सुद्धा मंगल पांडे विचार न करता आपल्या बंदुकीच्या सीनेचं जे टोक आहे त्याने सार्जंटच्या सीनेचा वेध घेतला. दुसऱ्या क्षणी घोडा दाबला गेला आणि मेजर ह्यूसन जमिनीमध्ये कोसळून खाली पडला. लेफ्टन बॉर्नचा घोडा ताडताड धावत पुढे आला, त्याने बंदुकीमधून गोळी झाडली, त्यावेळेस त्याचा नेम मात्र हुकला. मंगल पांडेनी गोळी झाडली, लेफ्टन बॉर्न आणि घोडा दोघेही सुद्धा जमिनीवरती खाली पडले, पण लेफ्टन बॉर्नचा मृत्यू झालेला होता. त्याने मानामधून संशयर बाहेर काढली, मंगल पांडेनी सुद्धा संशयर बाहेर काढली. एक अत्याचार युगमतीचा शोषण दूत, दुसरा भारत मातेचा निर्भय पुत. मंगल पांडेची तलवार वार प्रतिहार करीत गरिबाच्या गळ्यामध्ये घुसली, दोन दुश्मन धुळीत, पांडे समजेर घेऊन बेभान झालेला. त्यानंतर कर्नल व्हिलरचा गोळीबंद आवाज, सोल्जर कॅप्चर मंगल पांडे. परंतु संपूर्ण शिपाई निमुटपणे खाली मान घालून उभे. त्यानंतर एकमुखान गर्जून ते म्हणाले, हम हिंदुस्थानी शिपाही का बाल विवाह कार्य करेंगे. मित्रहो, पांडेच्या हस्ते झालेला क्रांतीचा हा मंगल शुभारंभ. त्यानंतर पुढे झाशीची राणी लक्ष्मीबाई, बिरसा मुंडा, कुंवर सिंह, हजार हजार जवान आणि किसान ज्यांचा इतिहासामध्ये नामोल्लेखही सुद्धा नाही. 1857 नंतरचा कालावधी म्हणजे वरवर पाहता शांत शांत अशा प्रकारचा कालावधी होता, परंतु गुप्त योजना पर्वाचा तो कालावधी होता. ते बंद ठेवा प्लीज. आता कोणत्याही निमित्ताने ते विस्तृत तुम्हाला गुप्त योजना पर्वाचा तो कालावधी होता. अधूनमधून काही चकमकी होतच होत्या. त्याच्या जवळ जे मुरलीधराचं मंदिर आहे त्या ठिकाणी वासुदेव बळवंत फडक्यांनी काही शहरी सुशिक्षितांना हाताशी धरून क्रांती करण्याचं ठरवलं. परंतु हा पांढरपेशा वर्ग क्रांती करण्यासाठी उपयोगी पडणार नाही हे त्यांच्या लवकरच लक्षात आलं. म्हणून पुणे आणि सातारा जिल्ह्यामधील बेडार परंतु स्वामिनिष्ठाशा रामोशाशी त्यांनी संधान साधलं. शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर होता की जे लोक गरिबांना लुटून त्यांचं शोषण करून श्रीमंत झालेले आहेत त्यांची संपत्ती लुटा आणि तो पैसा भारत माता मुक्त करण्याच्यासाठी उपयोगामध्ये आणा. पहिला छापा टाकला पुण्याजवळच्या धामाडी गावावर 29 फेब्रुवारी 1879 ला. त्यानंतर लागोपाठ त्यांच्या पाठीमागे इंग्रजांचे 1800 शिपाई धावत होते तरी सुद्धा ते पकडल्या जात नाही. शेवटी पुण्यामधील विश्रामबाग आणि बुधवारपेठ या ठिकाणची जी सरकारी कार्यालय आहेत ती लुटून जाळून भस्मसात करून टाकली. हे वृत्त भारतीय वर्तमानपत्रामधूनच नाही तर लंडन टाइम्स मधून सुद्धा गाजलं. अखेर वासुदेव बळवंत फडके हे पकडल्या गेले. त्यावेळेस येडवनच्या तुरुंगामध्ये जेव्हा जायचं त्यावेळेस त्यांचा क्षोभ लक्षात घेण्यासारखा होता. नुकतेच या ठिकाणचे 14 जिल्ह्याचे 21 जिल्हे झालेले होते. साहजिकच 7 नवे कलेक्टर आणि 7 नवे न्यायाधीश इंग्लंड मधून भारतामध्ये येणार होते. भारतीय नोकरांच्या तुलनेमध्ये 1000 रुपये त्यांना पगार जास्त दिला जाणार होता. इतर सोयी सवलती सुद्धा दिल्या जाणार होत्या.
माझा देशबांधव या ठिकाणी अन्ना वाचून तरसून मरत असताना इंग्रज अधिकाऱ्यांचे एवढे सोसले पुरवल्या जातात हे मला भगवल्या गेल्या नाही, म्हणून मी त्यांच्या विरोधामध्ये बंड करून उठलो. फासावर जाण्याची वेळ आली तरी अत्यंत आनंदाने मी फासावर जाईल असं म्हणून ते एडवनच्या तुरुंगामध्ये निघून गेले. पुढचा कालावधी 1896 पुण्यामध्ये प्लेगची साथ आलेली होती आणि प्लेग निवारण करण्याचं नाटक करीत होता इंग्रज अधिकारी रँड, परंतु घरोघरी जाऊन तो कुठल्या प्रकारचे अन्याय आणि अत्याचार करीत होता याविषयी सुधारक नावाचं वर्तमानपत्र लिहितं. इतक्या दिवस फक्त चोऱ्यावरच भागत होता, आता आमच्या बायकांच्या अंगावर हात घालण्यापर्यंत मजल गेलेली आहे, तरी सुद्धा आम्ही शांतते शांतच. अरे धिक्कार असो असल्या शांततेचा आणि सहिष्णुतेचा, ज्या बाबतीमध्ये मनुष्याच्या मनोवृत्ती ह्या नाजूक असतात त्या बाबतीमध्येही त्या खोंडांनी तुम्हाला डिवचला तरी सुद्धा तुम्ही शांतच असं म्हणून लोकांमध्ये जागृती केली. यावेळेस गणेश उत्सवाचे कार्यक्रम पुण्यामध्ये चालू होते. काही वाचागीर भाषण देत होती, भारताला स्वातंत्र्य कसं मिळेल. त्यावेळेस सभेमधून एक युवक उठला आणि म्हणाला, केवळ भाषण देऊन भारताला स्वातंत्र्य मिळेल असं समजणारे सर्व हिजडे आहेत. नंतर त्या तरुणाला सभेमधून कसं हुसकावून लावायचं याविषयीची चर्चा सुरू झाली. त्या तरुणाचं नाव दामोदर हरिभाऊ चाफेकर, कीर्तनकार हरिभाऊ चाफेकरांचा हा थोरला मुलगा, दुसरा मुलगा बाळकृष्ण आणि तिसरा वासुदेव. तिघांनी सुद्धा बेमालूमपणे योजना आखली. ब्रँडला कशा पद्धतीने खलास करायचं लोकमान्य टिळकांना याची कल्पना ही सुद्धा होती. माहे जून दिनांक 22 1897 रात्रीचे 8 गेलेले आहे. झुडपाच्या आड दबा धरून बाळकृष्ण आणि दामोदर बसलेला आहे. रस्त्यावरती वासुदेव उभा आहे. ज्यावेळेस रँडची बग्गी म्हणजे टांगा येईल त्यावेळेस त्याने गर्जना करायची, गोंदे आला रे आला, आणि ही गर्जना केल्याच्या नंतर त्या बग्गीवरती तुटून पडायचं अशी योजना आखलेली होती. बऱ्या वासुदेवचा गोंदे आला रे आला हा आवाज येत नव्हता, पण रँडच्या बग्गीच्या सारखीच एक बग्गी मात्र येत होती. कदाचित वासुदेवला पोलिसांनी पकडून ठेवलेला असेल, पण रँड मात्र हातचा सुट्टा कामा नाही. म्हणून त्याच बग्गीवरती बाळकृष्णाने उड्डाण घेतलं. लेफ्टन आयर्सन त्यामध्ये बसलेला होता, कडक काळोख्या अंधारामध्ये त्याला दिसलं नाही. त्याने पिस्तुलाचा चाक दाबला आणि घोडे त्यामुळे अधिकच वेगात धावत होते. त्यांच्या जो गाडी चालक होता त्यालाही इंग्रजी समजत नव्हता. लेफ्टन आयर्सन पुढे अगदी रक्तबंबाळ झालेला होता. दुसरा तेवढ्यामध्ये पाठीमागून गोंदे आला रे आला हा आवाज झाला आणि त्या बग्गीवरती जे आहे त्या बग्गीवरती दामोदरने उड्डाण घेतलं आणि रँडच्या मांसलमानीमध्ये पिस्तूल फुपसले, तत्क्षणी चाप दाबला आणि सर्वच्या सर्व त्या ठिकाणावरून पसार झाले. ज्यावेळी केशवराव कोरटकर नावाचे वकील हैदराबादला होते त्या ठिकाणी दत्ताच्या टेकडीवर काही दिवस बाळकृष्णाला लपवून ठेवण्यामध्ये टिळक यशस्वी झाले आणि दामोदर वडिलाच्या पाठीमागे उभा राहून कीर्तना करू लागला. एक साठे नावाचं कोळपोर टिळकांकडे आलं आणि म्हणालं, काल गणेश खिंडीमधला गजानन आम्हाला पावला. टिळक म्हणाले, छान, फारच छान, पण तुम्ही मात्र यानंतर सावध राहा. परंतु मित्र, केवढं दुर्दैव या देशाचं, मुंबईच्या पोलिसांनी ज्या वेळेस 20,000 रुपयाचं बक्षीस जाहीर केलं त्या बक्षिसाला चटावून जाऊन द्रविड बंधूंनी चाफेकर बंधूंची नावं सांगितली. अखेर जे आहेत अखेर बाळकृष्ण आणि दामोदर दोघेही पकडल्या गेले. वासुदेव मात्र पुण्यामध्ये खुल्लम खुल्ला फिरत होता. पोलिसांचा डाव वेगळा होता, त्याला आपण राजसाक्षी म्हणू म्हणू, पण वासुदेवचा डाव मात्र वेगळा होता. नागनाथ पाराच्या जवळ तो आपल्या दोन मित्रांना घेऊन त्या ठिकाणी गेला आणि त्याने हिंदी मधून आवाज दिला. समोर द्रविड बंधूंची घर होती त्या ठिकाणी. आपको थाने पे बुलाया है, त्यांना वाटलं ते 20,000 रुपयाचं बक्षीस घेण्याच्यासाठीच कदाचित पोलिसांनी बोलावलेला असेल. आणि म्हणून उपर्ण सरसावीत जसे द्रविड बंधू घराच्या समोर आले तत्क्षणी त्याने पिस्तुलाचा चाप दाबला. गद्दारांना अशाच प्रकारची शिक्षा दिली पाहिजे. हात धडा दिला वासुदेवाला आणि मोठ्या अभिमान तो आपल्या दोन भावाच्या सोबत जेलमध्ये गेला आणि फासावर सुद्धा गेला. मित्र हो, जगाच्या इतिहासामध्ये असं एकही उदाहरण नाही की तिघेच्या तिघे सख्खे आणि विवाहित भाऊ देशाच्या स्वातंत्र्यासाठी फासावर गेलेले. चाफ्याची फुलं कोमेजली पण त्यांचा सुगंध मात्र भारतभर तळवत राहिला. चाफेकर बंधूच्या हौतात्म्यानं वेढत झाला नाशिक जिल्ह्यातील भगूर गावातील एक गोळ पोर. एके रात्री ते अचानकपणे उठलं, अष्टभुजा देवीच्या समोर गेलं, आपल्या हाताचा अंगठा त्याने कापला,
देवीला रक्ताचा टिळा लावला, स्वतःलाही सुद्धा रक्ताचा टिळा लावला आणि शपथ घेतली कार्यासाठी झुंजत राहू, खंती नको पुढे, गिरवीत राहू तुमच्या आम्ही पराक्रमाची धडे। 1857 पासून 1947 पर्यंत जे अनेक क्रांतीवीर होऊन गेले त्यांच्या प्रेताला जो चिताग्नी दिला त्याची जी राख झाली ती राख आपल्या डोळ्यामध्ये सुरमा म्हणून लावून घेणारा एक जिवंत अशा प्रकारचा हुतात्मा। भारताला स्वराज्य मिळाल्याच्या नंतर सुराज्य कसं होईल यासाठी दिवाना झालेला जीव म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर। त्यांच्या दिवानगीवर एका शायराने शेर केलेला आहे, इन्हीं बिगड़ी हुई दिमाग हो मेरे घनी खुशियों के लच्छे है, इन्हीं बिगड़ी हुई दिमाग हो मेरे घनी खुशियों के लच्छे है, हमें पागल ही रहने दो हम पागल ही अच्छे है, हमें पागल ही रहने दो हम पागल ही। मित्रों स्वातंत्र्य प्राप्ति पूर्वीची पीढ़ी होती अशा गोष्टी ने पागल झालेली होती, वेडी झालेली होती कि भारत मातेला मुक्त कसं करता है, आजचे तरुण नेमकी कशामुळे वेडे होत आहे। तर एक एक किस्से जर आपण सांगायला गेलो तर हा मानवी देह यांना कशाला मिळालेला असेल हा प्रश्न पडतो की कोणत्या गोष्टीने आपण वेडं होतो। अरे वेडं होणं हे चांगलं परंतु उच्च आणि उदात्त अशा प्रकारचं ध्येय त्या वेडं होण्याच्यासाठी असलं पाहिजे। आणि देशप्रेमाने वेडी झालेली जी त्या कालावधीतली तरुण होती ती तर अत्यंत श्रेष्ठ दर्जाचेच होते, प्रश्नच नाही, एका अर्थाने ईश्वराचे अवतार होते असंच म्हणावं लागेल। स्वामी विवेकानंद इंग्लंड अमेरिकेमध्ये आध्यात्मिक भाषण त्यांनी केली, भारतामध्ये परत आले, पण या ठिकाणच्या दरिद्री जनतेच्या समोर आणि गुलाम जनतेच्या समोर जर आपण अध्यात्म अध्यात्म करत राहिलो तर त्याचा काही उपयोग होणार नाही त्यांनी ओळखला। म्हणून त्यांनी भारतीयांना सांगायला सुरुवात केली तुम्ही गृहस्थाश्रमी आहात म्हणून तुम्ही शांत असावं, सहिष्णू असावं, बरोबर आहे, पण समोरचा माणूस जर तुमच्या एक थोबाडामध्ये मारत असेल तर त्याच्या 10 थोबाडामध्ये मारा। तुम्ही असं जर करणार नाही तर घोर पातकी धराल, जिवंतपणे नरकी आत्मा भोगत राहालच परंतु मेल्यानंतर सुद्धा नरकात जाऊन पडाल असं म्हणून लोकजागृती केली। बंकिमचंद्र चटर्जी आनंदमठ कादंबरीचे लेखक बंगालमधल्या आपल्या नेहट्टी नावाच्या गावी आले होते, सुटीचा कालावधी होता, त्यावेळेस आनंदमठ कादंबरीचं लिखाण त्यांचं सुरू होत। आनंदमठ साठी त्यांनी एक कविता लिहिलेली होती, गावातल्या मित्रांना ऐकवली, वाचा म्हणाले तुम्हाला कशी वाटते कविता आनंदमठ मध्ये छापायला टाकायची आहे। गावातले मित्र म्हणाले बंकिम ही कविता फार क्लिष्ट आहे, संस्कृतनिष्ठ आहे, बंगालीचा मजा या कवितेला नाही आहे, ही कविता तू आनंदमठ मध्ये छापायला टाकू नको। ते म्हणाले ठीक आहे, तुमच्या चहा पानाची आणि फराळाची व्यवस्था करतो असं म्हणून पाठीमागच्या दरवाजाने निघून गेले, थेट प्रेस वरती गेले, प्रेसवाल्याला सांगितलं ही कविता ताबडतोब आनंदमठ मध्ये छापायला टाका। प्रचंड अवधान दाखवलं बंकिम बाबूंनी, जर बंकिम बाबूंनी आपल्या मित्राचं ऐकलं असतं तर देश एका प्रेरणा मंत्राला म्हटला असता, जो मंत्र म्हटल्याच्या नंतर तरुण तरुणी फासावर जाण्यासाठी तयार होत असत, छातीवर गोळी झेलण्यासाठी तयार होत असत, इंग्रज सरकारची छाती धडधडू लागत असे, त्या मंत्राचं महिमा गाणार ते गीत होत वंदे मातरम। मित्र वंदे मातरम पासून प्रेरणा घेऊन योगी अरविंद घोष बडोद्याला प्राचार्य होते, प्राचार्य पदावरती त्यांनी लाथ मारली आणि ते बंगालमध्ये कलकत्त्याला परत आले। सशस्त्र इंग्रजांना जर धडा शिकवायचा असेल तर बॉम्ब विद्या हस्तगत केली पाहिजे हे ठरवलं, कारण ती अहिंसेचा मंत्र म्हणून जे आहे ते ऐकणार नाही हे त्यांना माहीत होत। म्हणून पहिला बॉम्ब तयार झाला कलकत्त्याच्या माणिक तल्ल्यामध्ये, त्यासाठी हेमचंद्र दासला विलायतेला पाठवलं होतं, एका रशियन महिलेकडून तो बॉम्ब विद्या शिकून भारतामध्ये परत आला। हा बॉम्ब तयार झाल्याच्या नंतर त्याचं परीक्षण करण्याच्या साठी एक प्रफुल्ल चक्रवर्ती नावाचं कोळ पोर बंगालमधल्या डिग्रिया पहाडावरती गेलं, बॉम्ब किती प्रमाणात यशस्वी होणार याची कल्पना नव्हती त्या, आपल्या प्राणाची आहुती देऊनच प्रफुल्ल समजून गेला बॉम्ब यशस्वी झाला, मूर्ती आहे प्रफुल्ल चक्रवर्ती, परंतु आमच्या विस्मरणाचा रस तो स्वीकार नाही। तसे सर्वच क्रांतिकारक आमच्या विस्मरणाचे शिकार झालेले आहेत, स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर फक्त गांधी नेहरू आमच्या समोर ठेवल्या गेले, सशस्त्र क्रांतिकारकांचा इतिहास हा दडपून टाकण्यात आला, जाणीवपूर्वक जो आहे तो आपल्या समोर दिला नाही, त्यांचा त्याग किती मोठ्या प्रमाणामध्ये होता हे आम्हाला सांगितल्या गेलं नाही, हे आमचं फार मोठ्या प्रमाणामध्ये दुर्दैव आहे। अलीकडच्या 7-8 वर्षाच्या कालावधीमध्ये सशस्त्र क्रांतिकारक कोण कोण होते हे आपल्याला माहीत होते आहे, त्यांची नावं जी आहेत ती आपल्या कानावरती येत आहे। दुसरा बॉम्ब तयार झाला,
त्याचं परीक्षण कुठे आणि कसं करायचं याची खलबतं सुरू झाली। एक 17 वर्षाचं कुवळं पोर पुढे आलं, म्हणालं बॉम्बचं परीक्षण दगडामाती करून मुले करून बॉम्ब वाया घालवण्यापेक्षा एखाद्या इंग्रज डोक्यावरच त्याचा प्रयोग केला पाहिजे। म्हणून सर्वानुमते कुटील किंग्स फोर्डचं डोकं त्यासाठी निवडण्यात आलं। कुटील किंग्स फोर्ड हा त्यावेळेस जे ते मुझफ्फरपूरला होता बिहारमधल्या, कलकत्त्यावरून त्याने प्रफुल्ल चाकी नावाच्या आपल्या एका मित्राला सोबत घेतलं। 8 एप्रिल 1908 तो मुझफ्फरपूरला गेला। रात्रीचे 8 वाजलेले होते, त्यावेळेस किंग्स फोर्ड आपल्या पत्नीच्या सोबत पत्ते खेळत बसलेला होता। किंग्स फोर्डच्या गाडीच्या रंगाची चेक गाडी आली हुबेहूब तशीच। सर्वशक्ती एकवटून बॉम्ब फेकला, प्रयोग यशस्वी झाला। परंतु किंग्स फोर्ड ऐवजी केरळी कुटुंबामधल्या 2 स्त्रिया मारल्या गेल्या। त्या ठिकाणी गाडीचे तुकडे तुकडे पाहून आणि रक्ताचा सडा पाहून आपला प्रयोग यशस्वी झाला असं त्यांना वाटलं। दोघांनी तिथून पळ काढला। मोकामाघाट स्टेशनवरती ज्यावेळेस पोलीस दरोगाने प्रफुल्ल चाकीला पकडण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस त्या झटापटीतून त्याने स्वतःची सोडवणूक करून घेतली, खिशातलं पिस्तूल काढलं, आपल्या कानशिलामध्ये वाळून घेतलं, या जगाचा निरोप घेऊन टाकला। प्रफुल्ल चाकी एका गजबजल्या स्टेशनामध्ये शहीद झाला आणि प्रफुल्ल चक्रवर्ती निर्जन जंगलामध्ये शहीद झाला। खुदिराम बोस थकलेल्या भाजलेल्या अशा अवस्थेमध्ये रेल्वे रुळा उतरून धावत होता। त्याचे मळालेले कपडे, थांबिलेला चेहरा। वहिनीला तो आला, वहिनीला आल्याच्या नंतर त्या ठिकाणी एका हॉटेलात गेला, पाण्याच्या ग्लासला तो हात लावणार, इतक्यात पोलिसांनी ओळखलं हा खुदिरामच असला। मित्र खिशातलं पिस्तूल काढायची त्याला संधी मिळाली नाही, त्याच्या हाताला हातकड्या लागल्या। पण जेव्हापासून हाताला हातकड्या लागल्या तेव्हापासून अगदी फासावर जाईपर्यंत तो एवढा प्रसन्न होता। त्याच्याविषयी बोलत असताना जे आहे ते एका बंगालच्याच कवीने कविता केलेली आहे, त्याचा मराठीमध्ये अनुवाद अशा प्रकारचा आहे। खुदिराम बोस आपल्या आईला परवानगी मागतो, कशासाठी परवानगी मागतो तो म्हणतो आई एकदाच परवानगी दे फासावर जाण्यासाठी, पुन्हा येतो 10 महिने 10 दिवसाच्या नंतर, मावशीच्या पोटी जन्म घेतो कारण वडिलाचा मृत्यू झालेला आहे। त्यावेळेस तू जर मला ओळखू शकली नाहीस ना तर माझ्या गळ्यावरचा फाशी दिल्याचा दोरखंडाचा व्रण पहा, म्हणजे तुला कळेल की हा आपला खुदिरामच आहे। आणि खुदिराम बोस ज्यावेळेस 11 ऑगस्ट 1908 फासावर जात होता, वधस्तंभावर जात होता, त्यावेळेस त्याच्या बाजूचे दोन्ही पहारेकरी घाबरलेले होते, पण खुदिराम बोस हा एवढा प्रसन्न होता जणू काही त्या 2 पहारेकऱ्यांना तो फासावर घेऊन जात होता असं चित्र निर्माण झालेलं होतं। मित्र ज्यावेळेस सावरकर लंडनला शिकायला गेले होते बॅरिस्टर होण्यासाठी, त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर मदनलाल धिंगरा नावाचा एक पंजाबी तरुण जे आहे ते पंजाबी तरुण त्यांच्या संपर्कामध्ये आला। आर्किटेक्ट बनण्याच्यासाठी तो आलेला होता, सुटाबुटात राहणारा, क्लबात जाऊन नृत्य करणारा, सगळे असे छंदी फंदी जे जीवन आहे तो जगणारा तो तरुण होता। परंतु तो सावरकरांच्या सहवासामध्ये आला आणि सावरकरांच्या सहवासामध्ये आल्याच्या नंतर आपण जे येते हे देशासाठी हौतात्म्य पत्करायचं हे त्याने ठरवून टाकलं। आणि म्हणून त्यांनी सांगितलं कर्झनवायलीचा वध करण्याच्यासाठी आपण समोर येणार। कर्झनवायलीच्या वधाचा गट जर एनडी हाऊसमध्ये राहूनच करायचा असं जर ठरवलं तर इतर विद्यार्थी सुद्धा धोक्यामध्ये येऊ शकतात याची कल्पना सावरकरांना होती। आणि त्यामुळे याची कल्पना असल्याच्यामुळे त्यांनी जे आहे ते त्यांनी मिस रोज नावाची सेक्रेटरी होती कर्झनवायलीची तिच्याशी ओळख करून दिली। मिस रोज कडून त्याने कर्झनवायलीची ओळख करून घेतली। कर्झनवायली हे इंडिया हाऊस मध्ये काय चालतं नेमकं, हे भारतीय विद्यार्थी कोणकोणत्या प्रकारचे कटकारस्थान आखतात याची गुप्त चौकशी करायची, त्यामुळे त्या कर्झनवायलीला उडवणं फार आवश्यक आहे याने ठरवून टाकले होतं सशस्त्र क्रांती करायचं। म्हणून त्याने सुरुवातीला सांगितलं की इंडिया हाऊस मध्ये काय घटना वगैरे घडतात मी तुम्हाला येऊन सांगेन, मदनलाल धिंगरांनी सांगितलं। कर्झनवायलीने विश्वास ठेवला त्याच्यावरती की हा सुटामुटातला तरुण लबात जाऊन नृत्य करणारा तरुण याच्याजवळ कुठला आलाय देशप्रेम, ह्या सगळ्या घटना आपल्याला येऊन हा सांगेल आणि त्यामुळे आपलं काम अधिक सोपं होईल। पण मदनलाल धिंगराचा बेत मात्र वेगळा होता। त्याने टॉटनहॅम कोर्टवरील फनलँड मध्ये जाऊन नेमबाजीचा सराव सुरू केला आणि 1 जुलै 1909 इंडियन नॅशनल असोसिएशन मार्फत इम्पिरियल हाऊस मध्ये लंडनच्या एक वार्षिक उत्सवाचा कार्यक्रम
त्या ठिकाणी जे आहे ते कर्झन वायली प्रमुख पाहुण्यामुळे येणार होता. मदनलाल ढिंगरालाही त्याचं निमंत्रण मिळालेलं होतं. त्यांनी स्वतःचं एक पिस्तूल, सावरकरांनी दिलेलं एक पिस्तूल, दोन पिस्तुलं सोबत घेतले. पिस्तूल हे विदेशी आहे, कदाचित वेळेवर उपयोगी पडलं नाही तर. म्हणून रॉजर्स अँड सन्स कंपनीचा एक स्वदेशी खंजीर त्याने सोबत घेतला. ज्यावेळेस हॉलमध्ये प्रवेश केला त्यावेळेस नृत्य संगीत त्या ठिकाणी चालू होतं. हस्तांदोलन करण्यासाठी म्हणून मदनलाल ढिंगरा समोर गेला, खिशातला पिस्तूल काढलं आणि कर्झनवायलीच्या नाकावर टिचून त्याने पाच गोळ्या झाडल्या. कर्झनवायलीचा चेहरा एवढा छिन्न विछिन्न आणि विकृत झालेला होता, त्याच्या जवळचे नातेवाईकही सुद्धा त्याला ओळखू शकत नव्हते. कावसी लाल काका नावाचा भारतीय ज्यावेळेस त्याच्यावर चालून आला त्यावेळेस उरलेल्या सहाव्या गोळीने त्याने कावसी लाल काकाचा समाचार घेतला. सभागृहामधले सर्व लोक ज्यावेळेस पळायला लागले त्यावेळेस त्याने अत्यंत शांतपणे सांगितलं, मी कुणालाही सुद्धा इजा करणार नाही, माझं काम फत्ते झालेलं आहे. पोलीस पकडण्याच्यासाठी समोर आले त्यावेळेस त्यांनी अतिशय दिमाखात उभा होता तो कमरेवर हात देऊ लागले. तो म्हणाला, मी स्वतःहून पोलीस चौकीवर यायला तयार आहे, माझ्या कपड्याला हात लावू नका हो, त्यामुळे कपड्याची इस्त्री खराब होईल. आणि शेफर्ड बुश पोलीस चौकीवर लंडनच्या रात्री 2 वाजेपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न मदनलाल ढिंगराला विचारले जात होते. तुमच्या जवळचे कोणी नातेवाईक किंवा मित्र जर असतील तर त्यांचे नाव, पत्ते, फोन नंबर आम्हाला द्या, तुमच्या भयंकर कृत्याविषयीची माहिती आम्हाला त्यांना सांगायची आहे. मदनलालनी ओळखलं आपल्या नातेवाईकाला मित्रांना या कटामध्ये गुवण्याचा प्रयत्न आहे. तो म्हणाला, मी केलेलं कृत्य जर एवढं भयंकर असेल तर उद्याच्या वर्तमानपत्रात ते छापून येणारच आहे. रात्री माझ्या मित्रांची आणि नातेवाईकांची झोप मोड करण्याची आवश्यकता नाही. मित्र, ज्यावेळेस तो तिथे जेलमध्ये बंद होता तेव्हा शेफर्ड बुश पोलीस चौकीमध्ये त्या तो बंद असताना त्या ठिकाणी जे त्या ठिकाणी अनेक मित्र नातेवाईक वगैरे त्याला भेटण्यासाठी आले. डोळ्यामध्ये अश्रू अडवून विचारत होते, तुझ्या ठिकाणी कसं आहेस. त्यावेळेस मदनलाल अत्यंत आनंदाने अगदी प्रसन्न चेहऱ्याने सांगत होता, इंग्रज सरकारच्या कृपेने मी या ठिकाणी अत्यंत आनंदात आहे, फक्त माझ्या टायची गाठ नीट लागलेली आहे की नाही ते पाहण्यासाठी एक आरसा या ठिकाणी आणून लावा, दुसरी कोणतीही मागणी नाही आहे. आणि जेव्हा 17 ऑगस्ट 1909 फाशीची तारीख ठरलेली, काही अंतिम इच्छा पुन्हा विचारल्या गेल्या. तोणा दो बाटली गरम पाणी लाव, एक कंगी लाव, मां के गोद में, भारत माता के गोद में सोने के लिए जा रहा हूं, जरा सज धज के और बंठन के सोने के लिए जाऊंगा. हा मृत्यूच्या कल्पनाही काय भयानक होत्या या लोकांच्या, की काय मृत्यू म्हटल्यानंतर काही वाटायचंच नाही त्यांना बिलकुल. आधी तळहातावर शीर घेऊन अगदी ते सगळं काम करण्यासाठी ते कसे सहजासहजी तयार असायचे. लग्न झालेलं होतं त्याला, त्याला एक मुलगाही होता, पण आपल्या पत्नीची किंवा मुलाची त्याने एकदाही चौकशी केली नाही. त्याने जे आहे त्याने एक पुन्हा सांगितले की मी फासावर जात असताना सूटबूट टाय लावून जाणार म्हणे, फासावर काळे कपडे घालायचे नाही म्हणे, फाशी देत असताना आपल्या माझ्या जीवनातला आनंदोत्सव आहे म्हणे तो, त्याच्यामुळे फासावर काळे कपडे घालून मी काय जावं. पुन्हा एक जे आहे ते पुन्हा प्लीज सर प्लीज पुन्हा जे आहे ते पुन्हा मी काही मी डिस्टर्ब होतो त्याच्यामुळे बरं काय, सगळ्या त्या तारखा सगळ्या वगैरे व्यवस्थित सांगावं लागतं असं मध्ये काही वाचलं ना की ते थोडं माइंड डिस्टर्ब होतं, प्लीज त्याच्यामुळे सहकार्य करा. जेव्हा ते जे आहे ते त्यांनी सांगितलं, माझ्या खिशातलं बयान जे आहे ते बयान मात्र प्रकाशित केल्या जाऊ, त्या बयानाच्या दोन्ही प्रती ज्या आहेत त्या इंग्रज अधिकाऱ्यांनी जप्त करून टाकल्या. तरी ज्या दिवशी 17 ऑगस्ट 1909 ला त्याला फासावर द्यायचं होतं तर त्या दिवशी जे आहे ते लंडनच्या डेली न्यूज मधून आणि पॅरिसच्या इंडियन सोशलिस्ट मासिकामधून काही दिवसानंतर ते बयान छापून आलेलं. इंग्रज सरकार अवाक झालं की आपण दोन्हीच्या दोन्ही प्रती जप्त केल्या तरी बयान कसं काय छापून आलं. मित्र हो, ते बयान सावरकरांनीच लिहून दिलेलं होतं त्यामुळे प्रकाशित करण्याची जबाबदारी सुद्धा त्यांनी घेतलेली होती. ते बयान वाचल्याच्या नंतर विस्टन चर्चिल सहसा म्हणत असत, एवढ्या प्रखर देशभक्तीने भारावलेलं बयान मी अद्यापर्यंत पाहिलेलं नाही. ज्यांनी एक महादेश थकवून जाऊ शकतो जे बयान विद्यापीठाच्या समोर किंवा महाविद्यालयाच्या समोर संगमरवरावर कोरून लावलं पाहिजेत त्या बयानामधल्या काही ओळी जे आहेत ते काही ओळी मी तुम्हाला सांगतो. ते काय म्हणतात,
एका इंग्रज अधिकाऱ्याचं रक्त सांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, याबद्दल मी अजिबात लज्जित नाही। याबद्दल मला कुणी सुद्धा मार्गदर्शन केलेलं नाही। माझ्या ससद विवेक बुद्धीला पटेल तेच काम मी केलेलं आहे। परकीय संगिनीच्या साह्याने ज्यावेळेस परदाश्यामध्ये गुलाम राष्ट्राला जखडून ठेवले जाते, त्यावेळेस कोणतंही गुलाम राष्ट्र उघडपणे हल्ला करू शकत नाही, त्याला दबा धरूनच हल्ला करावा लागतो। म्हणून मी माझ्या खिशातलं पिस्तूल काढलं आणि झाडलं। माझ्या मातृभूमीची पूजा हीच खऱ्या अर्थाने श्रीरामाची पूजा आहे। माझ्या मातृभूमीची पूजा हीच खऱ्या अर्थाने श्रीकृष्णाची पूजा आहे। परमेश्वराने हेच काम करण्याच्या साठी मला पुन्हा पुन्हा जन्माला घालावं। वंदे मातरम। ज्यावेळेस बॅरिस्टर जयकर जे आहे ते बॅरिस्टर जयकर तेव्हा असावर असं म्हणून तो गेला। पुढचा जो येतो पुढे किंवा मदनलाल धिंगराच्या कटामध्ये सावरकरांचा सहभाग होता म्हटल्यानंतर एका शुल्लक कर्णावरून जे एक कविता छापली म्हणून बाबाराव सावरकरांना पकडण्यात आलं आणि थेट काळ्या पाण्याची शिक्षा देण्यात आली। हा शिक्षा देणारा होता नाशिकचा कलेक्टर जॅक्सन। म्हणून कलेक्टर जॅक्सनला शिक्षा देण्यासाठी एक 13 वर्षाचं कोळपोर पुढे आलं, ज्याचं नाव अनंत लक्ष्मण कान्हेरे। ते औरंगाबादला शिकत होतं, त्याला 4 रुपये मासिक एवढी शिष्यवृत्ती मिळत होती। तेव्हा नाशिकच्या विजयानंद नाट्यगृहामध्ये संगीत शारदा नाटकाचा प्रयोग होता आणि शारदेच्या भूमिकेमध्ये काम करणार होते बालगंधर्व। म्हणून नाटकाला तोबा गर्दी झालेली होती। त्यावेळेस जे आहे त्यावेळेस जोगळेकर नावाचे नट जे आहे ते साखीचे सूर गुणगुणायला लागले। अनंताने जे आहे ते धोत्राच्या सोग्यामध्ये पोटाच्या खिशामध्ये एक असं पिस्तूल घेतलं, तिकीट काढलं, समोर येऊन बसला। त्याच्या सोबतीला त्याचे 2 मित्रही सुद्धा होते, कर्वे आणि देशपांडे। जेव्हा तो साखीचे सूर जोगळेकर नावाचा नट गुणगुणायला लागला, त्यावेळेसच कलेक्टर जॅक्सनने आपल्या मित्रासह परिवारासह प्रवेश केला त्या सभागृहामध्ये। अनंता उठला, पहिली गोळी झाडली, परंतु त्याचा नेम हुकला। त्यानंतर तो जवळ गेला आणि लागोपाठ गोळ्या झाडल्या। काही कालावधीच्या नंतर कलेक्टर जॅक्सनचा मृत्यू झाला। ज्यावेळेस त्याच्यावरचा आयोग चालू होता तेव्हा बॅरिस्टर जयकर लिहितात की अनेक प्रश्न या मुलाला विचारले जात होते, पण तो एकाही प्रश्नाचं उत्तर देत नव्हता। किंवा भीतीमुळे त्याच्या चेहऱ्यावरची रेष सुद्धा हलत नव्हती, इतका निर्भय जो होतो, इतका निर्भय तो होता। मित्रांनो, प्रश्न अशा पद्धतीचा आहे की यानंतर पुढची घटना 1914 ची, ज्यावेळेस अमेरिका इंग्लंड मध्ये लाला हरदयाल डॉक्टर पांडुरंग सदाशिव खानकोसे सरदार अजित सिंग इत्यादी नेते जे आहेत त्यांनी गदर नावाची पार्टी स्थापन केली होती। गदर नावाचं वर्तमानपत्रही सुद्धा ते चालवायचे। त्या वर्तमानपत्रातून ते काय जाहिरात द्यायचे माहितीये का? पाहिजे भारतात जाऊन लढणारे बद्धपरिकार अशा प्रकारचे योद्धे पाहिजे। पगार मृत्यू इनाम हौतात्म्य पेन्शन स्वातंत्र्य कार्यस्थळ हिंदुस्थान। मित्र, अशी जाहिरात जर दिली असत जाईल का कोणी नोकरी करायला मिळते? पण ती स्वातंत्र्य प्राप्तीपूर्वीची पिढी होती, वेळीच होती ती। आपल्या दृष्टिकोनातून तर म्हणजे फार वेळी होती आली। तेव्हा उत्तर भारतापासून ते पंजाब पर्यंत हा गदरीवीरांचा पट्टा आला आणि मरमिटेंगेच्या घोषणा द्यायला लागला। त्यांना एकच कळालं नाही की गुप्त क्रांती जर करायची असेल तर आपल्या जिभेचा पट्टा छाटावा लागतो। काही गोष्टी ह्या गोपनीय ठेवाव्या लागतात, त्या गोपनीय करून चालत नाही। म्हणून ते त्यामुळे जे ते त्यामुळे इंग्रजी गुप्तच्या बुकामध्ये जो 15 फेब्रुवारी 1915 ला गुप्त हल्ला करायचा होता, एकही इंग्रज भारतामधून जिवंत परत जाऊ द्यायचा नाही अशी ती योजना होती, ती फार विस्कळीत झाली। इंग्रजी गुप्तचर बुकामध्ये त्याचा अगोदरच नोंद झाली। त्यामध्ये जे आहे ते खूप काम करणारा करतार सिंग जो आहे 17 वर्षाचा, दररोज सायकलवरून 60 ते 70 मैल फिरत होता आणि क्रांतीचं महत्व सगळ्यांना पटवून देत होता। 25 वर्षाचा विष्णू गणेश पिंगळे सैनिकांच्या मनावर आलेली मरगळ दूर करत होता। दोघेही छावे पिंजराबद्ध झाले, जेलमध्ये गेले। करतार सिंगला भेटण्याच्या साठी त्याचे नातेवाईक आले, डोळ्यात अश्रू वाळून म्हणत होते, अरे सदर कमी करण्यासाठी अपील कर बाबा। घरचे लोक म्हटल्यानंतर ते रडणार पडणार अगदी साहजिक गोष्ट आहे। त्यावेळेस करतार सिंगाने अगदी बिलकुल सांगितलं, प्लेग आणि कॉलऱ्यानं शेकडो देशबंधू वारले, त्यांची सजा कुठे आणि कशी कमी करावी हे जसं तुम्हाला कळालं नाही, तसंच माझ्या हौतात्म्याबद्दल का समजत नाही? अपील करा त्या ईश्वराकडे की
करतार सिंह ने पुनः पुनः याच कामासाठी करतार सिंहला जन्माला दिला. विष्णू पिंगळ्याला एक अधिकारी म्हणाला, तुझे सर्व साथीदार आम्ही केव्हाच फासावर लटकवले, तुला जिवंत ठेवलं आतापर्यंत, बघ कशी मेहरबानी केली तुझ्यावर. तेव्हा विष्णू पिंगळे म्हणाला, त्वरा करा, ताबडतोब मला फासावर चढवा, कदाचित वर गेलेले माझे साथीदार म्हणत असतील की विष्णू पिंगळे हा गद्दार तर नाही झाला. मरणाची कुठेही भीती नसलेले अशा प्रकारचे हे वीर होते. पुढचा कालावधी हिंदुस्थान रिपब्लिकन आर्मीची वगैरे स्थापना झालेली होती आणि त्यावेळेस जे होते त्यावेळेस स्वातंत्र्य प्राप्तीसाठी आपण सरकारी ऐवज सरकारी संपत्ती लुटायची आणि तो पैसा भारत माता मुक्त करण्याच्यासाठी उपयोगामध्ये आणायचा हे ठरवलं होतं. काकोरी स्टेशनवरती 17,000 ऐवज क्रांतिकारकांनी लुटला. त्यावेळेस जे होते त्यावेळेस चौघांना फाशीची शिक्षा झालेली होती, म्हणजे रोशन सिंग, राजेंद्र लहाडी, अशफाकुल्ला खान आणि रामप्रसाद बिस्मिल. हे खटल्याचं नाटक जे आहे ते खटल्याचं नाटक 18 महिन्यापर्यंत चाललं होतं, परंतु सगळ्यांना प्रसन्न करणार एक रामप्रसाद बिस्मिलचं गीत त्याच्यामध्ये होतं, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, हे ते गीत होतं. अशफाकुल्ला खान जो आहे तो काबूलच्या सीमेपर्यंत पळाला तरी पकडल्या गेला. तेव्हा जे आहे ते तेव्हा जेव्हा तो जेलमध्ये होता त्यावेळेस त्यांनी लिहिलेलं उत्तर खूप मस्त आहे. अशफाकुल्ला खानचे ज्यावेळेस नातेवाईक वगैरे त्याला भेटण्यासाठी आले म्हणाले, आम्ही म्हणतो त्याप्रमाणे बयान देऊ, तुला या गटातून आम्ही सोडून घेतो. तो म्हणाला की भारताला ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळेल त्यावेळेस क्रांतीवीरांच्या नामावलीमध्ये एकाही मुसलमानाचं नाव असू नये असं तुम्हाला वाटतं का? तुमचा घातकी आणि गद्दार सल्ला मी मान्य करणार नाही, असं म्हणून त्यांनी आपल्या मित्रांना नातेवाईकांना तिथून परत पाठवलं. तो काबूलच्या सीमेपर्यंत पळाला तरी पकडला गेला, पण निसटलं त्यावेळेस एक चंसी तिवारी नावाचं पोर. वयाच्या 14 वर्षी त्याने महात्मा गांधीच्या असहकार आंदोलनामध्ये भाग घेतलेला होता. महात्मा गांधी की जय म्हणून घोषणा दिली, पकडल्या गेला, पोलिसांचे 15 फटके खाल्ले, परंतु एक फटका मारल्याच्या नंतर त्याच्या तोंडून वंदे मातरम, भारत माता की जय, वंदे मातरम, प्रत्येक फटक्याला असा आवाज निघाला. संपूर्ण वाराणसी चकित झाली. पंडित मदन मोहन मालवीयांनी तर त्याचा सत्कार घडवून आणला. ते जे आहे ते त्यावेळेस त्या पोराचं नाव जे आहे ते चंद्रशेखर आझाद. मित्र काही दिवस जे आहे ते काही दिवस